हेलो। यही है नजाकत, यही है नजारा, क्योंकि सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा। म्हणजे या परफॉर्मन्स नंतर आपल्या समोर पुढील परफॉर्मन्स घेऊन येत आहेत ज्ञानज्योती महिला मंडळ घोटेली नंबर 1 केरी सत्तरी गोवा सादर करणार आहेत फुगडी प्रकार। या ठिकाणी आपल्या समोर धालो सादर करण्यासाठी आपल्या समोर येत आहेत ज्ञानज्योती महिला मंडळ घोटेली नंबर 1 केरी सत्तरी गोवा सादर करतायत धालो। चलो
कशी गेली कोणी मोडी आली रे झालं कोणी मोडी आली कोणी मोडी आली रे झालं कोणी मोडी आली मांडरेचा वाट पेरी आली रे झालं वाट पेरी आली रे झालं वाट पेरी आली वैरे वैरे डोंगरी साई साई रुख ते कोणी करगिले नेंत्यानी भले कांत्यानी भले नेंत्यानी नेंते जाणते कसमरे भले कामल्यो पाया देवळाकडे कामल्यो पाया देवळाकडे लसूण बाळे लसूण घेती बाजारी लसूण घे बाजारी लसूण घे वंदेची माया म्हणालेचा हडा पालखेन बसून घे हडा पालखेन बसून घे लसूण बाळे लसूण घेती बाजारी लसूण घे बाजारी लसूण घे सवय देऊ म्हणालेचा हडा पालखेन बसून घे हडा पालखेन बसून घे एरंडुला तेरंडुला गेळये सगळे सये गेळयेचा गेळयेचा गे सये गेळयेचा रे मायेचा देव बाला मायेचा गे सये मायेचा मायेचा गे सये मायेचा एरंडुला तेरंडुला गेळये सगळे सये गेळयेचा गेळयेचा गे सये गेळयेचा रे देवाचा देव बाला मायेचा गे सये मायेचा मायेचा गे सये मायेचा आय दामते झाडाशे गेड्यांचा शोगो शो रमल्या शोगो शो शोगो शो रमल्या शोगो शो शाळेचे गेड्यांचा शोगो शो रमल्या शोगो शो शोगो शो रमल्या शोगो शो आम्ही खाल्ले उभे तुमचे दोघे झाले उभे आता शोगो शो रमल्या शोगो शो शोगो शो रमल्या शोगो शो आम्ही खाल्ले वरणाचा तुम्हाला वरणाचा शोगो शो रमल्या शोगो शो शोगो शो रमल्या शोगो शो झाली खेळू किती घरी जापता माझा पिला मळसता तुझी पिला होय ना एक पील ओढलो ना तुका देऊसाय झाडा कसे साठवलो ना तुका देऊसाय एक पील ओढलो ना तुका देऊसाय एक पील ओढलो शेरभर आणले गहू गा बाई शेरभर आणले गहूजी शेतानी पाशी दिले गळू गा बाई शेतानी पाशी दिले गळूजी पीठ कसं मापून घेऊ गा बाई पीठ कसं मापून घेऊजी येसूच्या मापान घेऊ गा बाई येसूच्या मापान घेऊजी पानके भाजले नऊ गा बाई पानके भाजले नऊजी उपाशी गेला माझा भाऊ गा बाई उपाशी गेला माझा भाऊजी किती मिठी होई माझा जीव गा बाई किती मिठी होई माझा जीवानी साशेने पडला नऊ गा बाई साशेने पडला नऊजी आंबाड्याची भाजी चटणी भाकर पोटभर आम्ही खाऊ गा बाई पोटभर आम्ही खाऊ जी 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 माझ्या कुवाळ्यात भरणा भरणा माझ्या कुवाळ्यात भरणा भरणा माझ्या कुवाळ्यात भरणा भरणा कुवाळ झालो कुवाळ मागितला कुवाळ मागितला झाले कुवाळ मागितला राजाने बाले कुवाळ झालो कुवाळ मागितला दिसले कुवाळ मागितला कुवाळ मागितला दिसले कुवाळ मागितला या कुठे आपल्या बानंद आहे बुया तो काय करीना असू दे जका राजाचे बायले कुवाळ जायो राजाचे बाये कुवाळ जायो राजाचे बायले गले आणि बनवते मग किती राजाचे बाये कुवाळ जायो राजाचे बायले कुवाळ
शिकला धैर्य आत्मावर धैर्य कोण शिकला धैर्य आत्मावर करतलो मानलेल्या पत्रिका पदरता जातलो लावलेल्या पत्रिका सामाजिकपण लावलेल्या पत्रिका आत्मावर धैर्य आत्मावर लाठी मेचे पाठी आता कोणी गेलो आणि कोणी काढलं गावात काय मिळतं आता बघूया न्याय तरी पुढे
खण कुदळी भरवण माती उभारले दिसली सुधारले खांब सासूबाईच्या पोटी जन्मले राम राम नाही म्हटलं नाव कधी घेतलं 32 पाना 32 सुपाऱ्या लावला चुना सदरे खाली बोलू कशी सदरे खाली चालू कशी सदा सोन्याची नजर पुरुषाची उघडा खिडकी येऊ दे पालखी रघुनाथ रावांची.